गुड मॉर्निंग सिक्स्थ क्लास. तो बहनों अपने प्रकरण चालू हो तो नंबर फाइव चैप्टर डेसिमल फ्रैक्शंस. ओके तो बहनों काल अपन शिकलेलो होतो पेज नंबर 31 एंड 32 वरच कन्वर्टिंग ए कॉमन फ्रैक्शन इनटू डेसिमल फॉर्म. म्हणजे आपणाला कॉमन फॅक्टर दिलेला असेल तर त्यांचे कन्वर्टिंग त्यांचे रूपांतर डेसिमल फ्रैक्शन मध्ये कसं करायचं हे आपण काल शिकलेलो होतो. तर बहनों आज आपण दुसरा पॉइंट शिकणार आहोत तो म्हणजे डेसिमल पॉइंट कन्वर्टेड इनटू कॉमन फॅक्टर. तर जसे की आपण काल कॉमन फॅक्टर्स हे डेसिमल फ्रैक्शन मध्ये कन्वर्ट केलेलं होतं त्याचप्रमाणे आज आपण डेसिमल फ्रैक्शन चे कॉमन फॅक्टर्स मध्ये कन्वर्ट करणार आहोत. ओके चला तर बहनों पाहूया. जसे की आपण हे कॉमन फॅक्टर जर शून्य असेल तर पॉइंट किती घर सोडून द्यायचं. ओके तशा पद्धतीनेच आज आपण घेणार आहोत. जर आपल्याला डेसिमल फ्रैक्शन से कन्वर्ट कॉमन फैक्टर्स मध्ये करायचे असेल तर बघा काय आहे पुस्तकामध्ये. कन्वर्टिंग अ डेसिमल फैक्टर कन्वर्टिंग इनटू डेसिमल फ्रैक्शंस डेसिमल फ्रैक्शंस इनटू अ कॉमन फैक्टर इनटू अ कॉमन फैक्टर. ओके तो अशा पद्धति तो बहनों का आता तुम्हारा डेसिमल फैक्टर दिलेला है समझा उदाहरण दिलेला है तुम्हारा क्वेश्चन मध्ये एग्जाम्पल दिलेला है 26/4 तो काय झालं बहनों डेसिमल फ्रैक्शन्स मध्ये झालं. ओके तर काय करायचं हे जे पॉइंट आहे जे दशांश चिन्ह आहे हे आपल्याला काढायचं आहे आणि त्यांचे रूपांतर कशामध्ये करायचे आपण कॉमन फॅक्टर्स मध्ये करायचे आहे. आता हे 264 तुम्ही आहे तसे घ्या. ओके भागिले करा आता 0.0 म्हणजे एक घर सोडून आहे होय ना. म्हणजे एक घर सोडून म्हणजे तिथे किती येणार बाळांनो 10. हाँ एक लिटर एक घर सोडून काय आहे पॉइंट आहे म्हणून पॉइंट शून्य येणार इथे. हाँ तर त्याचं काय करतो आपण न्यूमरेटर 0 मध्ये रूपांतर करतोय. जर इथे 0.2 घर आता समजा 2.67 असलं हाँ तर किती घर सोडून येणार 1 2 म्हणजे इथे संख्या किती झाली 100 झाली. हे एक आहे जसं येणारं ज्यामध्ये प्रत्येक गणितामध्ये कॉमन फॅक्टर्स मध्ये. ओके त्यानंतर नंबर सेकंड पहा 0.004. ओके आता हे काय संख्या नाही आहे फक्त 4 आहे इथे लिहा तुम्ही. ओके आता इथे 1 लिहा आता किती घर सोडून पॉइंट आहे बघा 1 2 पॉइंट आहे म्हणून तुम्ही किती घर सोडून लिहिणार इथं संख्या किती झाली 100 झाली. ठीक आहे त्यानंतर नंबर 3 बघा बाळांनो 19.315. ओके आता ही संख्या तुम्ही जे नंबर्स आहे ते आहे तसे लिहा 19315. एक किती घर सोडून येणार किती घर इथे शून्य येणार 1 2 3 पॉइंट. ओके म्हणजे 3 शून्य येणार 1 2 3. ओके म्हणजे काय आलं का जसं पॉइंट आहे त्या पद्धतीने ते शून्य वाढत जाणार. त्यानंतर बघा काय सांगितलेलं आहे तुम्हासनी आणखीन एक थोडे एक्झाम्पल्स घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नंबर 4 27.5 26.5 जर अशामध्ये असेल पॉईंट एकच घर सोडून आहे हे संख्या आहे तसं लिहा 2475 पॉइंट किती घर सोडून आहे 1 आहे म्हणजे इथं टोटल संख्या किती झाली 10. हा जर 1 असेल पॉइंट एक घर सोडून तर एक शून्य घ्यायचं जर 2 असेल पॉइंट घर सोडून तर 2 घ्या जर 3 असेल तर 3 शून्य घ्या. ओके त्यानंतर ते अशा पद्धतीनेच हे डेसिमल फ्रॅक्शनचं कॉमन फॅक्टर्स मध्ये आपण रूपांतर केलेलं आहे. ओके त्यानंतर या 9/100 काय बघा सॉरी 0.09. ओके 0.09 बघा ही इथे शून्य शून्य आहे म्हणजे इथे 9 येणार आणि इथं किती घर सोडून आहे 1 2 पॉइंट आहे म्हणजे
दोन शून्य येणार. ओके, त्यानंतर बघा आणखी एक उदाहरण घेऊया आपण. 35.447 हा डेसिमल फॉर्म आहे, त्याचा आपण कन्वर्ट करूया 35,447. हा ही संख्या आहे, कसं घ्या, घ्या एक शून्य, एक दोन तीन, एक दोन तीन, किती संख्या झाली, 1000 झाली. किती झाली बाळांनो, 1000. तर आपण आता काय समजलं आपल्याला बघा. दिस इज हाऊ वी कन्वर्ट अ डेसिमल फ्रॅक्शन इंटू कॉमन फ्रॅक्शन. तर आपण काय पाहिलो, काय शिकलो, तर डेसिमल फ्रॅक्शनचे कॉमन फॅक्टर्स मध्ये रूपांतर कसे करायचे ते. इफ द न्यूमरेटर वी राईट द नंबर्स वी गेट बाय इग्नोरिंग द डेसिमल पॉइंट. इफ द डिनोमिनेटर वी राईट वन फॉलोड बाय एज मेनी झिरोज एज देअर आर डेसिमल प्लेसेस इन द गिवन नंबर्स. म्हणजे काय बाळांनो, आपण काय केलेलं आहे, डेसिमल फॅक्टर्सचे काय केलेलं आहे, कॉमन फॅक्टर्समध्ये रूपांतर करताना दिलेल्या जो दशांश अपूर्णांकातील दशांश चिन्हाचा विचार न करता मिळालेली जी संख्या आहे, जी कॉमन फॅक्टरच्या रूपात आहे, ती संख्या आपण न्यूमरेटरमध्ये सॉरी डिनॉमिनेटरमध्ये लिहितो. आणि न्यूमरेटरमध्ये काय लिहितो बाळांनो, 1 लिहितो. हा अंक लिहून दिलेली जी संख्या आहे त्याच्या दशांश चिन्हाच्या पुढे जेवढे अंक असतील, दशांश चिन्ह आहे त्याच्या पुढे जितका अंक असतील तितकं एकच्या पुढे तुम्ही काय घ्यायचं आहे, शून्य घ्यायचं आहे. बघा तर बाळांनो, आणि एकदा सांगतो, डेसिमल फ्रॅक्शनचे कॉमन फ्रॅक्शन्समध्ये रूपांतर करत असताना दशांश चिन्हाचा विचार न करता डायरेक्ट तुम्ही ही संख्या लिहायची. हा, आणि मिळालेली संख्या तुमची जी आहे ती कॉमन फॅक्टरच्या रूपामध्ये अंशस्थानी लिहिताना जे तुमचं दशांश चिन्ह, हा छेदस अंशस्थानी ही संख्या लिहायची, दशांश चिन्ह काढून आणि छेदस्थानी एक लिहायचं. आणि एक हा अंक लिहून दिलेला जो दशांश चिन्ह आहे त्याच्या पुढे जी संख्या आहे, किती पण असू दे, ते एक असू दे, शून्य असू दे, तीन असू दे, हा तीस दशांश चिन्हाच्या पुढे जेवढे अंक असतील ते शून्य शून्य एकच्या पुढे लिहितात. दशांश चिन्हाच्या पुढे जेवढे अंक असतील ते जेवढे अंक असतील ते काय करायचं, शून्य एकच्या पुढे लिहायचं आहे. ओके, समजलं बाळांनो. आता आपण काय घेणार आहोत, सराव संच 15 ह्या प्रॅक्टिस सेट 15. प्रैक्टिस सेट 15 डेसिमल फ्रैक्शंस. हाँ, तर आज आपण हा ए भाग बघणार आहोत. काय आहे बघा संख्या, तर फिल इन द ब्लँक्स. तर आपल्याला इथं कॉमन फॅक्टर्स मध्ये दिलेलं आहे, तर आपण त्याचं रूपांतर कशामध्ये करायचं आहे बाळांनो, डेसिमल फ्रॅक्शन्स मध्ये करायचं आहे. ओके, तर बघा क्वेश्चन नंबर 4 आहे, फिल इन द ब्लँक्स, राईट द प्रॉपर नंबर, द प्रॉपर नंबर्स इन एम्प्टी बॉक्सेस, इन एम्प्टी बॉक्सेस. ओके, तर बघा आहे नंबर फर्स्ट 3/5 आहे, आणि त्यानंतर इथं काही दिलेलं नाही आहे, न्यूमरेटरला बॉक्स दिलेला आहे ब्लँक, अँड 5 डिनॉमिनेटरला सुद्धा बॉक्स दिलेला आहे ब्लँक. ओके, आणि इथं टोटल दिलेले आहे 10, इथं काही सुद्धा दिलेलं नाही, आणि इथं तुम्ही किती येते ते लिहायचं आहे, म्हणजे डेसिमल फ्रॅक्शन्स मध्ये तुम्ही कन्वर्ट करायचं आहे. आता इथं काय आलंय, 2 आहे, 10 आलंय, म्हणजे कितीनं मल्टिप्लाय होतं बाळांनो, 5 × 2 = 10. ओके, तर इथं 2 येणार, जो न्यूमरेटर आहे तोच डिनॉमिनेटर होणार. ओके, त्यानंतर हा डिनॉमिनेटरचा मल्टिप्लाय करा 3 × 2 = 6. ओके, आता वरती संख्या कॉमन फॅक्टर्स काय मिळालेला आहे तुम्हाला, कॉमन फॅक्टर 6
पंद्रह कशा मध्य कर डेसिमल फ्रैक्शन्स मध्य कर ओके त्यानंतर बघा बाळांनो आता पुढे काही संख्या नाही आहे परंतु इथे शून्य आहे तर एक घर सोडून काय करायचं पॉइंट मारायचं 0.6 ओके त्यानंतर बघा नंबर सेकंड 25/8 = दिलेला आहे 25 * फिल्ड ब्लँक बॉक्स दिलेला आहे अपॉन 8 × 1000 दिलेला आहे सॉरी आप दिलेला आहे आपल्याला 1000 तर आपल्याला ही ब्लँक भरायची आहे आणि सॉरी 125 दिलेला आहे 125 आणि ह्याचा आंसर दिलेला आहे 1000 ओके तर बघा बाळांनो 25 × इथं ब्लँक भरायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर इथं एक ब्लँक भरायचा आहे बघा आता 8 आहे न्यूमरेटरला 125 करायचं म्हणजे जो न्यूमरेटर येतो तोच आपण डिनॉमिनेटर सुद्धा घेतो माहित आहे ना तर बघा बाळांनो काय आलं मल्टीप्लाय करा 125 × 25 5 × 5 = 25 7 2 5 2 10 आणि 2 12 5 × 5 6 20 5 10 7 1 2 2 4 आणि 5 2 2 5 2 11 म्हणजे 31 / 25 आंसर आलेला आहे जर ओके याचा आंसर आलेला आहे 3125 ओके परंतु इथं किती आहे कॉमन फॅक्टर्स 1000 मध्ये आहे म्हणजे त्याचं काय होणार पाहानो ही संख्या आहे तसं लिहा किती घर सोडून पॉइंट येणार 1 2 3 1 2 3 झालं आता इथं काही नव्हतं म्हणून ह्याच्यासमोर शून्य घेतलेलं आहे आन्सर इज 3.125 नंतर घ्या नंबर 3 21/2 = 21 × 2 ओके त्यानंतर इथं दिलेला आहे फिल इन द ब्लँक्स आणि इथं दिलेला आहे 10 आणि त्यानंतर हे जे डेसिमल फ्रॅक्शन्स मध्ये कन्वर्ट करायचं आहे आता इथे किती येणार 2 × 5 = 10 इथं 5 आहे तर डिनॉमिनेटरला पण 5 येणार 5 × 1 = 5 5 × 2 = 10 म्हणजे 105 आंसर आलेला आहे लिहा 105 परंतु शून्य किती आहे एकच आहे म्हणजे किती घर सोडून पॉइंट येणार एक घर सोडून पॉइंट येणार हा झाला 10.5 ओके तर पाहिलं तुम्ही कशा पद्धतीने रूपांतर करतात कॉमन फॅक्टरचे डेसिमल फ्रॅक्शन मध्ये त्यानंतर लास्ट एक एक्झाम्पल आहे नंबर 4 40 = 1 आता ह्याच्यापुढे काय केलेलं आहे तर ह्याला डिवाइड केलेलं आहे बघा तर 2 × 2 = 2 × 2 = 4 अँड 0 म्हणजे आंसर किती आलं 11/20 आता ह्याचं आपण काय करायचं आहे कन्वर्शन करायचं आहे तर बघा 11 × फिल इन द ब्लँक्स 20 × 5 ओके तर इथं लिहा काय येणार इथं आलं 100 तर जर इथं 5 असेल तर डिनॉमिनेटरला पण 5 येणार आणि ह्याला सुद्धा 5 येणार आता इथं काय करायचं आहे आपल्याला फिल इन द ब्लँक्स भरायचं आहे तर इथं 55 घ्या किती घर सोडून पॉइंट येणार पाहानो 1 2 1 2 पॉइंट परंतु इथं काही नाही आहे तर इथं काय येणार 0.55 ओके काय आलं अशा पद्धतीने आपला सराव संच प्रॅक्टिस सेट 15 मधला जो ए आहे तो कंप्लीट झालेला आहे ओके नंतर बाळांना आता आपण इथंच थांबूया जे काही पाठीमागे लिहून दिलेलं आहे आणि आत्ता लिहून दिलेलं आहे पूर्ण सोडवा जर ह्यामध्ये काही कळलं नसेल शंका असेल तर पुन्हा मला स्टडी बॅचला विचारा ओके थँक्यू